हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचा ठेचा। त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत धुवून व्यवस्थित, हळद, मोहरी, कोथिंबीर, जिरे, लसूण घेतला आहे, मीठ आणि थोडं हिंग। सगळ्यात आधी आपण मिरच्या व्यवस्थित भाजून घेऊया। मी एक तव्यामध्ये ह्या मिरच्या भाजून घेणार आहे। हिरव्या मिरच्या छान भाजून झाल्या, खरपूस अगदी। आता मी या काढून गार करायला ठेवते। आता एका मिक्सरच्या भांड्यात या हिरव्या मिरच्या, लसूण, चवीप्रमाणे मीठ, जिरं आणि कोथिंबीर हे सगळं घालून हे मिश्रण मी जाडसर वाटून घेणार आहे। अशा पद्धतीने मी ठेचा वाटून घेतला आहे मिक्सर मध्ये। आता आपण याला फोडणी देऊया। एका कढईमध्ये तेल घेते। तेल थोडं जास्त घालायचं आहे। तेल चांगले तापल्यावर त्यात मी मोहरी घालते, हिंग, हळद आणि चांगलं तडतडल्यावर हा ठेचा। दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे बस। हिरव्या मिरच्यांचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही एका प्लेटमध्ये सर्व करून घेते। तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा झणझणीत ठेचा नक्की करून बघा।